नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या फायनाईट आणि नॉन फायनाईट वर्ब या सिरीजमधल्या पुढच्या पार्टला, पार्ट नंबर 2 मध्ये. या पार्टमध्ये आपण बघणार आहे की नॉन फायनाईट वर्ब्सचे कोणते प्रकार पडतात, त्यांचा वापर नेमका कसा होतो, ते आयडेंटिफाय कसे करायचे आणि ते वाक्यांमध्ये वापरायचे कसे. तर आपण मागच्या व्हिडिओत बघितलेच की फायनाईट वर्ब आणि नॉन फायनाईट वर्बमधला फरक ओळखायचा कसा. पुन्हा एकदा 2 मिनिटात मी रिवाइज करतो. मी असं म्हटलेलं होतं की फायनाईट वर्ब इज द वर्ब विच डिटरमाइन्स द टेन्स अँड नॉन फायनाईट वर्ब इज द वर्ब विच डज नॉट वर्क ॲज अ वर्ब इन द सेंटेन्स. इट डज सम अदर फंक्शन रादर दॅन अ वर्ब. वर्ब सोडून दुसरं कुठलं जरी काम करत असेल वर्बचा फॉर्म, तर त्याला आपण नॉन फायनाईट वर्ब असं म्हणतो. बघूया नॉन फायनाईट वर्बचे कुठले कुठले प्रकार आहेत. तर नॉन फायनाईट वर्ब जे आहे ते बेसिकली 3 टाईपमध्ये डिवाइड केलं जातं. कुठले कुठले आहेत ते? पहिला आहे इन्फिनिटिव्ह, दुसरा आहे जेरंड आणि तिसरा आहे पार्टिसिपल. इन्फिनिटिव्ह काय असतं? तर इन्फिनिटिव्ह हे टूच्या बरोबर किंवा टूच्या शिवाय येणारं क्रियापदाचं पहिलं रूप असते. क्रियापदाचं पहिलं रूप की जे टू सहित किंवा टू शिवाय येतं आणि हे वाक्याचा काळ निश्चित करत नाही. इट डझंट डिटरमाइन द टेन्स. इन्फिनिटिव्ह बेअर इन्फिनिटिव्ह सुद्धा येऊ शकतं. बेअर इन्फिनिटिव्ह म्हणजे इन्फिनिटिव्ह विदाउट टू. वाक्यामधलं दुसरं क्रियापद जे क्रियापदाचं काम करत नाही, जर ते विदाउट टू आलं असेल तर त्याला आपण बेअर इन्फिनिटिव्ह असं म्हणतो. 2 एक्झाम्पल्स आपण इन्फिनिटिव्हची आणि बेअर इन्फिनिटिव्हचं एक एक्झाम्पल इथं घेतलेलं आहे. सुरुवातीला आयडिया क्लिअर होण्यासाठी. जसजसं आपण पुढे जात जाऊ तसतसं या कन्सेप्टविषयी अतिशय खोलात जाऊन आपण चर्चा करणार आहोत. पहिलं वाक्य बघा, इन्फिनिटिव्ह विथ टू. आय वॉन्ट टू स्टडी. इथं मुख्य क्रियापद आहे वॉन्ट टू स्टडी. हे काय आहे? इन्फिनिटिव्ह आहे. हे वाक्यात नाउनचं कार्य करतं. कशाचं कार्य करतं? नाउनचं. दुसरं वाक्य बघा, आय वॉन्ट यू स्टडी वेल. तू चांगला अभ्यास करावास असं मला हवं आहे. इथं वॉन्टच मेन व्हर्ब आहे आणि हे जे स्टडी आहे हे स्टडी विदाउट टू आलंय. हे असं का आलंय ते आपण पुढे बघणारच आहोत. पण एक लक्षात घ्या की इन्फिनिटिव्ह टू सहित येऊ शकतं किंवा टू शिवाय येऊ शकतं. दुसरा नॉन फायनाईट वर्बचा प्रकार जो आहे तो आहे जेरंड. आणि जेरंड जे आहे हे क्रियापदाचं ING रूप असतं पण नामाचं कार्य करतं. वाक्यामध्ये ते क्रियापद म्हणून कार्य करत नाही. इट इज अन ING फॉर्म ऑफ द वर्ब वर्किंग ॲज अ नाउन. लेट्स से एक्झाम्पल्स बघूया कसे आहेत ते. वॉकिंग इज अ गुड एक्झरसाइज. चालणं चांगला व्यायाम आहे. इथं न आहे. मी तुम्हाला मागच्या वेळेला सांगितलं होतं बघा. न म्हटलं ना, खाणं पिणं येणं जाणं हसणं बसणं रडणं खेळणं. जेव्हा आपण क्रियेचा वापर करतो नाम म्हणून त्यावेळेला मराठीमध्ये काय करतो आपण? काय करतो? खाणं पिणं. आणि इथं बघा वॉकिंग इज अ गुड एक्झरसाइज. चालणं हा चांगला व्यायाम आहे. मुख्य क्रियापद आहे इज. हे काय आहे? नाउन. आय हेट इटिंग स्टेल फूड. शिळं अन्न खाणं याचा मला तिरस्कार आहे. म्हणजे इथं पण ते काय आहे? नाउन आहे. मग वॉकिंग असेल किंवा ईटिंग असेल ही दोन्ही काय आहेत? नाउन्स आहेत आणि ती ING रूप आहेत आणि म्हणून त्याला काय म्हटलं जातं? जेरंड म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? जेरंड. त्याच्यानंतर येतो तिसरा भाग. नॉन फायनाईट व्हर्बचा तिसरा प्रकार कुठला? पार्टिसिपल्स. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की पार्टिसिपल्स 2 प्रकारचे असतात. प्रेझेंट पार्टिसिपल आणि पास्ट पार्टिसिपल. प्रेझेंट पार्टिसिपल म्हणजे क्रियापदाचं ING रूप आणि पास्ट पार्टिसिपल म्हणजे क्रियापदाचं तिसरं रूप. प्रेझेंट पार्टिसिपल आणि जेरंड दोघं सारखेच दिसतात, सारखेच वाटतात. मग तुम्ही म्हणणार सर फरक कसा ओळखायचा दोघांच्यातला? जेरंड पण ING दिसतंय, प्रेझेंट पार्टिसिपल पण ING दिसतंय. सगळ्यात महत्त्वाचा फरक काय आहे बघा. जेरंड नामाचं कार्य करतं. कशाचं कार्य करतं? नामाचं कार्य करतं. आणि प्रेझेंट पार्टिसिपल हे एकतर वाक्यात विशेषणाचं कार्य करतं किंवा क्रियापदाचं काम करतं. एकतर वाक्यात विशेषणाचं काम करतं किंवा क्रियापदाचं काम करतं.
पास्ट पार्टिसिपल सुद्धा तसंच आहे, क्रियापदाचं काम करेल किंवा विशेषणाचं काम करेल. प्रेझेंट पार्टिसिपल आणि पास्ट पार्टिसिपल ही दोघंही क्रियापदाचं किंवा विशेषणाचं कार्य करतील, नामाचं कार्य करणार नाहीत. जेरंड मात्र क्रियापदाचं ING रूप आहे जे नामाचं कार्य करतंय. समजते नाही तर बरं नक्की. आता एक एक आपण डिटेलमध्ये बघू. तर चला आता बघूया इन्फिनिटिव्ह. इन्फिनिटिव्ह मगाशी मी म्हटल्याप्रमाणे दोन प्रकारचे इन्फिनिटिव्ह असतं. एक तर टू इन्फिनिटिव्ह असेल किंवा बेअर इन्फिनिटिव्ह असेल ज्याच्यामध्ये टू येणार नाही, टू इन्फिनिटिव्ह कसं येतं ते अगोदर बघून घेऊया. टू इन्फिनिटिव्ह दोन पद्धतीने येतं. एकतर ते कर्त्याच्या जागी येईल किंवा कर्माच्या जागी येईल, उदाहरणार्थ बघा, टू बी ऑर नॉट टू बी इज द क्वेश्चन. या वाक्यामध्ये आपण टू इन्फिनिटिव्ह जे वापरलेलं आहे ते कर्त्याच्या जागी वापरले बघा. टू बी ऑर नॉट टू बी आणि हे आपलं वर्ब आहे, इज द क्वेश्चन. दुसरं वाक्य बघा, टू अर्न इज ह्युमन. या वाक्यामध्ये सुद्धा टू इन्फिनिटिव्ह जे आहे ते आपण क्रियापदाच्या जागी वापरलेलं आहे, क्रियापदाच्या अगोदर वापरलं आहे, कर्त्याच्या जागी वापरलेलं आहे. आणि म्हणून इथं ते इन्फिनिटिव्ह वर्क्स ॲज द सब्जेक्ट ऑफ द वर्ब. आता पुढची वाक्य बघा, मी जी बोलतोय ते इथं लिहिलेलं नाही आहेत, मी बारकाईनं माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या. आय वॉन्ट टू अर्न लॉट्स ऑफ स्टुडंट्स. वॉन्ट नंतर टू अर्न आलं म्हणजे हे कशाचं काम करतंय, ऑब्जेक्टचं काम करतंय. कर्त्याच्या नंतर क्रियापद आणि क्रियापदाच्या नंतर ते इन्फिनिटिव्ह, म्हणजे ते त्या वाक्यात कशाचं काम करतंय, ऑब्जेक्टचं काम करते. म्हणजे इन्फिनिटिव्ह सब्जेक्ट असू शकतं किंवा इन्फिनिटिव्ह ऑब्जेक्ट असू शकतं. बेअर इन्फिनिटिव्हच्या बाबतीत जर बघायला गेला तुम्ही तर बेअर इन्फिनिटिव्ह कधीही कर्त्याच्या जागी येऊ शकत नाही, ते फक्त आणि फक्त कर्माच्या जागी येऊ शकतं. मी पुन्हा म्हणतोय बघा, उदाहरणार्थ बघा, बेअर इन्फिनिटिव्ह कधी येईल तर मागच्या लेक्चरमध्ये मी म्हटलेलं होतं की विथ मॉडल्स, जे मॉडल ऑक्झिलरी व्हर्ब्स आहेत त्यांच्याबरोबर येणारं इन्फिनिटिव्ह हे 100% बेअर इन्फिनिटिव्ह असतं. मॉडल ऑक्झिलरीज कुठली आपण आपल्या मॉडल ऑक्झिलरीच्या टॉपिकमध्ये बघितलं आहे, कॅन, कुड, मे, माईट, शुड, वुड, मस्ट, ऑट टू, शाल, विल ही जी मॉडल ऑक्झिलरीज आहेत यांच्याबरोबर येणारी जे व्हर्ब्स असतं ते व्हर्ब बेअर इन्फिनिटिव्ह असते. उदाहरणार्थ, आय कॅन रन फास्ट, दे मस्ट वर्क हार्ड. हे जे आहे हे या मस्टच्या नंतर आलेलं आहे जे वर्क आहे हे आपलं आहे बेअर इन्फिनिटिव्ह विदाउट टू. समजतंय? चला पुढे आता. मग हे बेअर इन्फिनिटिव्ह आणखीन कधी येऊ शकेल विदाउट टू वाक्यामध्ये तर काही ठराविक क्रियापद आहेत. सगळीच क्रियापदे इथं बघणं शक्य नाही आहे. सगळ्यात जास्त वापरली जाणारी जी क्रियापद आहेत इंग्रजीमधली की जी बेअर इन्फिनिटिव्ह घेतात आणि ती कशी घेतात ते आपल्याला बघायचं आहे. इथं मी बाजूला क्रियापद लिहिली आहेत बघा. लेट, दिसत आहेत ना व्यवस्थित? लेट, मेक, सी, हिअर, फील, वॉच, नोटीस. यांच्यानंतर जर ऑब्जेक्ट आला तर इन्फिनिटिव्ह बेअर इन्फिनिटिव्ह होतो. उदाहरणार्थ बघा, समजा मेक घेतलं किंवा लेट घेतलं. इथं बघा, डोंट लेट हिम गो. इथं लेट आलं आहे आपलं, त्याच्यानंतर हे ऑब्जेक्ट आलेलं आहे आणि त्याच्यानंतर आपलं बेअर इन्फिनिटिव्ह आलेलं आहे. मेन व्हर्ब कुठला आहे? लेट आहे. इथं बघा, आय मस्ट मेक हिम वर्क. मेन व्हर्ब कुठला आहे? मेक आहे. इथं बेअर इन्फिनिटिव्ह आलं आहे, हिम नंतर वर्क आलं आहे. बेअर इन्फिनिटिव्ह लक्षात आलं की ही जी क्रियापद आहेत यांच्यानंतर जर ऑब्जेक्ट आला आहे इथं कुणाचं तरी नावसुद्धा येऊ शकतं. हिमच्या जागी डोंट लेट गणेश गो होऊ शकतं. आय मस्ट मेक अभय वर्क होऊ शकतं. ऑब्जेक्ट कुठला हे महत्त्वाचं नाही, पण जर या व्हर्ब्सच्या नंतर जर ऑब्जेक्ट येत असेल आणि त्याच्यानंतर जर इन्फिनिटिव्ह येत असेल
तर ते विदाउट टू येणार हे निश्चित. पटकन याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या. तर जेरंड, जेरंड क्रियापदाचं आयएनजी रूप जे नामाचं कार्य करतं ते 3 फंक्शन करू शकतं बाळांनो. जेरंड हे 3 फंक्शन करू शकतं. जेरंड कशा कशाचं फंक्शन करू शकतं? जेरंड सब्जेक्ट म्हणून काम करू शकतं, किंवा जेरंड ऑब्जेक्ट म्हणून काम करू शकतं, किंवा जेरंड नाउन कॉम्प्लिमेंट म्हणून सुद्धा काम करू शकतं, ज्याला आपण प्रेडिकेटिव्ह नाउन असं म्हणतो. कॉम्प्लिमेंट म्हणून सुद्धा काम करू शकतं. बघूया कसं कसं. आय लाईक रायडिंग अ हॉर्स. मला घोडेस्वारी करणं आवडतं. या वाक्यामध्ये काय आहे बघा, रायडिंग हे नाउन आहे आणि हे क्रियापदाच्या नंतर आलेलं आहे आणि त्यामुळे आपण याला काय म्हणतो? सब्जेक्ट, सॉरी ऑब्जेक्ट. इथं बघा रायडिंग इज माय हॉबी. या वाक्यात रायडिंग हा जो शब्द आहे, जे आपलं नाउन आहे, म्हणजे जे आपलं जेरंड आहे, घोडेस्वारी करणं हा माझा छंद आहे, ते काय आहे? बरोबर सब्जेक्ट आहे. अक्षय स्टडीड हार्ड फॉर गेटिंग गुड मार्क्स. अक्षयनं चांगले मार्क्स मिळवण्यासाठी खूप अभ्यास केला. इथं पण ते क्रियापदाच्या नंतर आलेलं आहे आणि प्रिपोजिशनच्याही नंतर आलेलं आहे आणि म्हणून आपण त्याला काय म्हणतोय बघा? ऑब्जेक्ट ऑफ द प्रिपोजिशन. ऑब्जेक्ट ऑफ द प्रिपोजिशन. खालच्या वाक्यात बघा, द ओनली ऑप्शन इज टेकिंग केअर. काळजी घेणं हा एकमेव पर्याय आहे. या वाक्यात टेकिंग केअर हे ऑप्शनविषयी बोलते. कुठल्याविषयी बोलते? ऑप्शनविषयी बोलते. त्यामुळे हे कॉम्प्लिमेंट म्हणून आलेलं आहे. काय म्हणून आलं आहे? कॉम्प्लिमेंट म्हणून आलं आहे आणि ते व्हर्बच्या नंतर आलेलं आहे. प्रेडिकेट या भागामध्ये आलेलं आहे. आपण बघितलेलं होतं, अगदी सुरुवातीची कन्सेप्ट आहे सब्जेक्ट आणि प्रेडिकेट. हे प्रेडिकेटमध्ये आलेलं आहे, त्यामुळे याला प्रेडिकेटिव्ह नाउन असं सुद्धा म्हटलं जातं. ओके. इथं आता येऊया पार्टिसिपल्स. पार्टिसिपल्स 2 प्रकारचे असतात, मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आणि पहिलं प्रेझेंट पार्टिसिपल आणि दुसरं पास्ट पार्टिसिपल. प्रेझेंट पार्टिसिपल हे 2 फंक्शन करतं. एक तर ते व्हर्ब म्हणून काम करेल किंवा ॲडजेक्टिव्ह म्हणून काम करेल. आणि जेरंडला आपण बघितलंच आहे की जर ते प्रेझेंट पार्टिसिपल जर नामाचं काम करत असेल तर त्याला आपण जेरंड म्हणतो. प्रेझेंट पार्टिसिपल बघा, इथं पहिलं वाक्य बघा, द विलेजर्स आर टेकिंग केअर. इथं टेकिंग हे जे आपलं व्हर्ब आहे हे व्हर्बच आहे. खेडूत काळजी घेत आहेत हे मुख्य क्रियापद आहे आणि आर सहाय्यकारी क्रियापद आहे. इथं प्रेझेंट पार्टिसिपल वर्किंग ॲज अ व्हर्ब आहे. वर्किंग ॲज अ व्हर्ब आहे. आणि माय वाईफ इज अ केअरिंग वुमन. माझी पत्नी काळजी घेणारी स्त्री आहे. असं जेव्हा म्हणतो तेव्हा हे जे केअरिंग आहे हे कशाचं काम करते बघा? ॲडजेक्टिव्हचं काम करते. व्हॉट काइंड ऑफ वुमन? केअरिंग वुमन. म्हणजे इथं प्रेझेंट पार्टिसिपल वर्किंग ॲज अ व्हर्ब, प्रेझेंट पार्टिसिपल वर्किंग ॲज अन ॲडजेक्टिव्ह. हे वाक्य बघा, ही हॅज ब्रोकन द विंडो पेन. इथं आहे आपलं पास्ट पार्टिसिपल क्रियापदाचं तिसरं रूप, विंडो पेन. इथं बघा, ही हॅज ब्रोकन, त्याने मोडलेलं आहे. खिडकीचं तावदान, खिडकीची काच त्यानं मोडलेली आहे, फोडलेली आहे. इथं हॅज ब्रोकन हे आपलं मेन व्हर्ब आहे, त्यामुळं पास्ट पार्टिसिपल वर्किंग ॲज अ व्हर्ब. आणि इथं बघा, ही थ्रू आउट द ब्रोकन चेअर. व्हॉट काइंड ऑफ चेअर? ब्रोकन चेअर. इथं काय आहे ते? ॲडजेक्टिव्ह आहे. काय? ॲडजेक्टिव्ह आहे. लक्षात येतं का बघा? प्रेझेंट पार्टिसिपल आणि पास्ट पार्टिसिपल हे दोघंही व्हर्ब म्हणूनही फंक्शन करू शकतात किंवा ॲडजेक्टिव्ह म्हणूनही फंक्शन करू शकतात. आणि जर आयएनजी रूप क्रियापदाचं नामाचं कार्य करत असेल तर त्याला आपण काय म्हणतो? जेरंड. काही व्हर्ब्स असे आहेत की त्यांच्यानंतर जर जेरंड आलं तर जेरंड डायरेक्ट आयएनजी रूपात येतं, त्याच्यापूर्वी प्रिपोजिशन येत नाही. आणि अशी कुठली व्हर्ब्स आहेत की ज्यांच्यानंतर जेरंड आलं की डायरेक्ट आयएनजी येते? लक्षात ठेवा, ही एक लिस्ट खूप महत्त्वाची लिस्ट आहे. मी तुम्हाला एक सोपा मार्ग देतो. प्रेमाची सुरुवात करा किंवा सुरुवात करा, तिरस्काराचा शेवट करा किंवा शेवट करा आणि याच गोष्टीला प्राधान्य द्या, टाळू नका. बघा, प्रेमाची सुरुवात करा किंवा सुरुवात करा, तिरस्काराचा शेवट करा किंवा शेवट करा, या गोष्टीला प्राधान्य द्या आणि ह्या गोष्टी टाळू नका. एवढं लक्षात ठेवलं तुम्ही की तुम्हाला ही वर्ब्स लक्षात राहतील. ती कुठली आहेत? लव, हेट, प्रिफर, स्टार्ट, बिगिन, एंड, फिनिश, अवॉइड. याच्या व्यतिरिक्तही इतर क्रियापदं आहेत, पण ही सगळ्यात जास्त महत्त्वाची, सगळ्यात जास्त वापरली जाणारी क्रियापदं आहेत, म्हणून मी त्यांना इथं घेतलेलं आहे. जसजसं तुम्ही इंग्रजीचं ज्ञान तुमचं वाढत राहील तसतशी तुम्हाला इतर क्रियापदं पण भेटतील, पण या
लोकांच्याकडे मात्र जास्त लक्ष द्या. वाक्य बघूया. आय लव्ह टीचिंग, मला शिकवायला आवडतं, शिकवणं आवडतं. आय हेट मेकिंग एक्सक्युजेस, सबबी सांगणं याचा मला तिरस्कार आहे. ही प्रिफर्स वॉचिंग हिंदी मूवीज, हिंदी चित्रपट पाहण्याला तो प्राधान्य देतो. यू मस्ट स्टार्ट एक्झरसाइजिंग, तू व्यायामाला सुरुवात केलीच पाहिजेस. ही बिगॅन मूव्हिंग फास्ट, त्याने वेगात हालचाल करायला सुरुवात केली. या सगळ्या वाक्यांमध्ये बघा बिगॅन नंतर जेरंड आल्यामुळं, मूव्हिंग आल्यामुळं काय आलं ते आय एन जी डायरेक्ट आलं. इथं मध्ये फॉर किंवा इन किंवा अबाउट काही आलेलं नाही. स्टार्ट नंतर एक्झरसाइजिंग, प्रिफर्स नंतर वॉचिंग, हेट नंतर मेकिंग, लव नंतर टीचिंग. ही क्रियापदं चांगली लक्षात ठेवा. क्रियापदांच्या भागांचं आपलं पुढचं लेक्चर जे आहे त्यामध्ये मी नॉन फायनाईट फायनाईट व्हर्बच्या नंतरचा जो पुढचा भाग आहे त्याच्यावरती चर्चा करणार आहे. तर भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. आणि हां, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. तुम्हाला पुढचे व्हिडिओ त्याचे जे नोटिफिकेशन आहेत ते लवकरात लवकर मिळेल. धन्यवाद.